साबण येऊन लावायचं मस्त टकाटक जाऊया टकाटक हे सगळं बस बस उडायची मागा समजलं सारख्या घास खायचा एकदम चकाका व्हाया काय टेन्शन घेऊ नको ऐक तरी काय आता मरे तू माझी घास मी तुझी घासतोय काय पाठ रे तू घासून काय फायदो नाही रे रेडो तो रेडो रे तू या घबरा काय कुळकुळीत अरे घास रे घासले की कसं एकदम साबण खय साबण दी साबण घे घे आणि घास एकदम गोरो आतली ते छापणार मी आता काय जातलंय रे जमताळ्या ए आता मी तुझी घासू काय ता पाठ माझ्या नशिबात लिहूक नाही काय रे देवान कोण चेडू बिडू अरे तुका ना रे कोण गावाचा त्याच्यासाठी कसं माहित आहे माणूस कसं होयो एकदम स्टायलिश हँडसम आणि एकदम सेक्सी समजला असं माझ्यासारखं तुझ्यासारखं असलेलं ना 2-3 म्हशी मारे गॅरंटेड पटेल होतं माझ्या नशिबात म्हशी तरी असाच ये तुझ्या काय होय रे मागा चेडूच गावना नाही कसं हाताला रे बापाशी मला लक्ष देवा मी कसली पापा करूक नाही रे एक धाडून दे कोणी येतोच बघ ती बघ होय मरे अरे साबण तर आणखी जरा गोर जाते साबण लायचं साबण नाही मुंह तो बंद करो अंकल हे वर इले हांगलड आमच्या काय नाही पाहिजे हे साबण लावतो मेले नाका हांगलड फेस काढतो बघूया काय हांगलड येतो शिस्त अरे इले आंगलड यावर दिसतं आमच्या अरे गबरा काय झाला काय रे तू विराज ना हो मराठी शाळेत तू शिकायचा ना होय होय आणि शेंबडानं पाटी तूच फासायचा ना हो पण ह्या सगळं तुका कसं माहिती जास्त बाई तुलाच मारायची तूच ना तो हो पण ह्या सगळं रामायण तुका कसं माहित मला नाही ओळखलास तू मी सीमा ना रे सीमा हो आपण एकाच वर्गात शिकायचो अरे हा मोठी झालीस ना ग तू म्हणून नाही ओळखलं हो तू पण मोठा झाला आणि हँडसम पण हा थँक्स मी आली 4 दिवसांसाठी इथे कधीतरी ये घरी भेटायला हो आंघोळ करून लगेच येतो अर्ध्या तासात नाही आता नको आज पण नको आणि उद्या पण नको कारण उद्या मी गार्डनमध्ये चालले तर आणखी आता 4 दिवस आहे ना तेव्हा कधीतरी ये भेटायला हां चल बाय अरे मेल्या उठ
मी सांगतो त्या ऐकतोय मा काय ता पट्टला मी तुका सांगतोय का सांग तरी. अरे ताना आता तुका लाईन दे आता चल सारखी. चल चल काय सांगा नको चल चल. अरे खरं चप्पा आई शपथ. माका पटना नाही रे. अरे मी त्याच्या डोळ्यात बघलू काय ता तुझ्या बापाशी तो टमरेल मेल्या. सांग रे असं काय काय- करतं? काय? अरे दादा तुझ्यावर तर प्रेम करता मेल्या डोळ्यात दिसला माका त्याच्या. तुमचा काहीतरी जमन दिसतोय. इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है कि हर जर्रे ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है. कहते हैं अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. आज आप सब ने मुझे मेरी चाहत से मिलाया. थैंक यू वेरी मच. अरे तुझ्यावर तर प्रेम करता मेला प्रेम. बाका पटला ना. अरे मी पटवून देते ना. आणि पटवून दिला काय दिशी तुका होयाता तुका काय होयाता तिथं अरे चल डोक्यात जबरदस्त प्लॅन आहे माझ्या. सांग म्हणे. अरे ता पटवून देतो नाही तुका मी. प्लॅन अरे प्लॅन कसलं ये तुका सांगते प्लॅन आहे कसा तो सांग सांग. ह्या ना तिराळीचा गार्डन ओके समजला. समजला. ह्या तसीमा ओके ह्यो मिया होतिया नाही हा गोरो नाही ती होतिया काळो डुकर. कुत्रो घुसलो आणि तर काय नाही प्रॉब्लेम. प्लॅन आहे या सीमा बसलेला असता गार्डन मध्ये. मी असं जातोय त्याच्याकडे त्याची कळी काढतो. मी तितक्यात तुझी कथा करून एंट्री होईसन तुझी एंट्री समजला मा. एंट्री झाल्यानंतर ती माका मारतो. काय माहिती मा माझ्या उदर तोंडावर होतो शाबणाचा फेस. त्यामुळे त्याने माका ओळखांग ना. मी गुंड म्हणा मी आहे तू. चला हा पण मारतर चौकात मेल्या मार. तू टेन्शन घेऊ नको त्याचा भाई. खरा खरा मारू नको खोटा खोटा मारायचा. हात सोडा का चल. हा डन. ते मारले ना नंतर तू कथा पटला थांबला तुमचा. अरे शुवर आहे प्लॅन सक्सेसफुल जातो. कळलो मा प्लॅन तुका काय होतो फुल झाला सक्सेस तुमची. सेटलमेंट एकदम करू. अरे आपण त्याचा विचार काय हवा. डन प्लॅन डन. काय कसले पोर खेळ खेळतात बारक्या बराबरी. काय तुम्ही जसे कुत्रा चढली तुझ्यावर वारा. तू त्याच्यावर लक्ष देऊ नको रे. तू सांग मग काय म्हणतो. प्लॅन कळलं मा तुका. सेम डन. कमी मारा पार्टी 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 मेन पार्टी.
बघत काय करता. बाईची एंट्री केव्हा वाचली. भियाना ना काय रे, आता कसलं लुक देतोय तो भियाला. औशी बापाशीन काय शिकवक नाही काय रे तुका. ते तो हयसर काय संबंध. जीप खूप चालता मरे, खूप बोलतोय मरे तू. पण मी हे केला का. केला काय. एका अबला नारीर हात टाकूचो प्रयत्न करी होतोय तू. क्राईम पेट्रोल बघतोय मी, समजला मा. तुमच्यासारखे गण खूप असतात तर तुमका आता सरळ करूक नाही ना, पुढे मोठा प्रॉब्लेम करताला तुम्ही आमका. अरे ओव्हर ऍक्टिंग जाता मला मार माका मारते का कळत नाही मी बघतो तुका आता मारल्याशिवाय राहायचं नाही मी काय. मेरा कुत्र्या हळू मारू मरे, मेरा खोटा खोटा मारूचा हात. अरे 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 हाय अरे नको, अरे तोंडावर नको मान. अरे कुत्र्या सावकाश मार मरे. अरे तुका फक्त ह्या करतो भाई, ते सावकाश मारत सावकाश मार कुत्र्या. बाहेर गाव तुका हक्का एसटी धावून घेतलं. अरे नको रे, अरे तोंड, अरे हातीच नको रे. मारले नको रे. अरे अरे ह्यो कोण मध्ये गावठी हिरो इलो. राजेशातच प्लॅनिंग दिसता. सीमा कामचा नाटक खरा खरा वाटा गोया म्हणा राजेशानच धाडल्यान दिसता. क्या बात आहे राजेश. घे अरे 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 ह्यो कोण मध्ये हात धुवून घेता. विराजाचोच माणूस दिसता. ह्या नाटक खरा खरा दिसावा म्हणून विराजान हाडल्यान आसतलो. ह्यो आज हात धुवून घेता असो दिसता. पोरांच्या गळी काढताला. हा इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है कि हर जर्रे ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है. कहते हैं अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. आज आप सब ने मुझे मेरी चाहत से मिलाया. थँक गॉड तू आलास. तू आला नसता तर काय झालं असतं कोण माहित. ह्यो कोण आता साइड हिरो. अरे मी तुमची ओळखच करायला विसरली. ओके, हा करण माझा मुंबईचा बॉयफ्रेंड आणि हा विराज माझा शाळेतला फ्रेंड. भाऊच सारखा माझा. हाय चल जाऊया. बाय. कमरे तर आला भाजा. अरे मुकरले मेलय मी मेलय. या मेले फुटला भाजा केल्या स्वालका ना काढल्या. तू बयार कोणीलो मध्ये बाहेर पडायला मुकस माका. बाबा सॉरी भाई.
झग मारलोय आणि सांगलोय तुका लाईक करता म्हणून. अरे पण भाई माझी ऍक्टिंग बरी होती का ना, असं कसं आला? ऍक्टिंग पाड पडली तुझी मेला ऍक्टिंग. मग काय सांगता तुझा नशीबच फुटक्या मेला आता शिरा घातलोय. तुका चढू कोण नाही गावाचा पाड पडली तुला नशीब. अरे असं म्हणा ना का बाई. नको रे बाबा. काय झालेलं ग? अरे काही नाही, मी तुझी वाट बघत होती ना आणि तेव्हा ना एक भयानक तो माणूस आला आणि बसला आणि तो मला खूप भयानकपणे बघत होता. आणि मग जेव्हा तो माझ्या अंगावर येत होता ना तेव्हा विराज आला मला वाचवायला भावासारखा. थँक गॉड. चलतो जाऊया. रोलिंग रोलिंग ऍक्शन. या इकडे. ओके ये. रोलिंग ऍक्शन. कट. आणि रोलिंग. रोहनाकडे बघा. चला भिया भिया आधी तर तुमच्याकडे येता तेसून वाटेवरसून येतात वाटेवरसून येतात बघा. येता येता चलो. पोर खेळ खेळता काय तुम्ही? कुत्रा चढली मारांची. अरे डायलॉग सारखे उभे भाई. एकदम कडक डायलॉग. सिगरेट कशी लायतले दाखव. पापाईन लायली ही अशी उलटी लायतं. फायदा सांगा नको जास्त आणता. अरे ओव्हर ऍक्टिंग करू नको. तो बसला गेम फ्लॉप करशील का? सिगरेट दिसत. अरे परत ओव्हर ऍक्शन जाऊ नको. हिरोची एंट्री पाठ सुरू नाही तुका मी सांगलो प्लॅन माझं आणि ते म्हाका सांगतला. काय दिसतं तू सरळ उभं राहतला. मी हिरोगिरी करतला. ओके रोलिंग